सर्वांना नमस्कार। सुमारे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी पृथ्वीची निर्मिती झाली। अनेक भौतिक रासायनिक बदल पृथ्वीवर घडून आले। या बदलांसोबतच पृथ्वीवरील घटकांमध्ये लक्षणीय बदल घडले। यातूनच सुमारे 3.5 अब्ज वर्षांपूर्वी पाण्यामध्ये सूक्ष्म अशा सजीवाची निर्मिती झाली। लाखो वर्ष या सजीवांमध्ये बदल घडत गेले। या बदलांनाच आपण उत्क्रांती म्हणून ओळखतो। आणि या उत्क्रांतीचाच भाग म्हणजे पृथ्वीवर डायनोसॉर सारख्या प्रचंड मोठ्या प्राण्यांचे अस्तित्व। सुमारे 2.5 अब्ज वर्षांपूर्वी पृथ्वीवर डायनोसॉर सारखे महाकाय प्राणी अस्तित्वात होते हे वेगवेगळ्या ठिकाणी सापडलेल्या जीवाश्मांच्या सहाय्याने शास्त्रज्ञांनी निश्चित केले आहे। साधारणपणे 10 कोटी वर्ष पृथ्वीवर डायनोसॉर राहत होते असा अभ्यास आहे। परंतु पृथ्वीवर आदळलेल्या महाकाय उल्कापातामुळे पृथ्वीवरील डायनोसॉर तसेच इतर जीव पृथ्वीवरील वातावरणामुळे उत्क्रांत होत गेले। मित्रांनो, डायनोसॉरचे जीवाश्म जवळपास सर्वच खंडांवर सापडलेले आहेत। यावरून पृथ्वीच्या जवळपास सर्वच भागांवर डायनोसॉरचे अस्तित्व होते असे समजते। सापडलेल्या जीवाश्मांचा अभ्यास करून शास्त्रज्ञांनी डायनोसॉरचे विविध प्रकार शोधलेले आहेत। त्यातील काही डायनोसॉर हे हवेत उडणारे होते तर काही केवळ वनस्पती खाणारे। डायनोसॉरच्या विविध प्रजातींपैकी डायक्रायोसॉरिड नावाची एक प्रजात अत्यंत महत्वाची समजली जाते आणि याच प्रजातीच्या डायनोसॉरचे जीवाश्म आपल्या भारत देशातील राजस्थान राज्यातील जैसलमेर येथे सापडलेले आहेत। भारतीय तंत्रज्ञान संस्था रुडकी येथील शास्त्रज्ञ आणि भारतीय सर्वेक्षण विभागाच्या वतीने ही माहिती प्रसिद्ध करण्यात आली। हे जीवाश्म सुमारे 16.7 कोटी वर्षांपूर्वी असल्याचे या शास्त्रज्ञांनी सांगितले आहे। या नवीन संशोधनामुळे भारत हा डायनोसॉरच्या उत्क्रांतीच्या प्रमुख केंद्रापैकी एक असल्याची बाब समोर आली आहे। या डायनोसॉरच्या मानेपर्यंत मणका, शरीराचा मध्यभाग आणि शेपटाचा भाग इत्यादी भाग सापडलेला आहे। यावरून या डायनोसॉरची मान खूप लांब असल्याचे आढळून आले आहे। आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे डायक्रायोसॉरिड प्रजातीमधील सर्वात जुन्या जीवाश्मांपैकी एक जीवाश्म असल्याचे मानले जात आहे। जैसलमेरमध्ये सापडलेल्या जीवाश्माला थॉरासोरस इंडिकस असे नाव देण्यात आलेले आहे। याचे कारण शास्त्रज्ञांनी सांगितले की भारतातील थरच्या वाळवंटाजवळ औषध सापडले म्हणून थॉरासोरस आणि ज्या प्रदेशात या डायनोसॉरची वस्ती आहे किंवा होती त्याचे दर्शक म्हणून इंडिकस असे नाव देण्यात आले आहे। धन्यवाद।